या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। निलेश राणेंचा वैभव नाईकांना जोरदार धक्का। निवडणुकीतील यशानंतर नितेश राणेंचा पलटवार आणि सिंधुदुर्गात भाजप पुरस्कृत पॅनेलचे वर्चस्व। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। कुडाळ तालुक्यात होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकांचं आज मतदान जी मोजणी आहे ती कुडाळ तहसीलदार कार्यालयामध्ये होते। कुडाळ तालुक्यातील 5 ग्रामपंचायती आहेत, त्यांची मतमोजणी या तहसीलदार कार्यालयामध्ये होणार आहे। तसंच पोटनिवडणुका ज्या आहेत त्याचीसुद्धा जी मतमोजणी आहे तेही या ठिकाणी होणार आहे। अनाव हुमरमळा, वालावल हुमरमळा, वालावल, वर्दे, भडगाव या 5 ग्रामपंचायती आहेत, त्यांची मतमोजणी जी आहे ती तहसीलदार कार्यालयामध्ये होणार आहे। आणि आपण या ठिकाणी पाहताय उमेदवार असतील, उमेदवारासोबत त्यांचे जे सहकारी असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत। अवघ्या काही क्षणामध्ये जो आहे तो कुडाळ तहसीलदार कार्यालयाचा जो निकाल आहे तो हाती लागणार आहे। नक्की कोण बाजी मारणार हे यानंतर स्पष्ट होणार आहे। तर आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक असतील, माजी खासदार निलेश राणे असतील, या दोघांची जी प्रतिष्ठा आहे ती या 5ही ग्रामपंचायतींमध्ये पणाला लागलेली पाहायला मिळते। त्यामुळे नक्की कोण बाजी मारतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे। कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पातळे, तहसीलदार कार्यालय, कुडाळ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता बिलबर्ड प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क बिलबर्ड प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। नमस्कार मंडळी, कोकण सात लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। आता आपण आहोत देवगड तहसील कार्यालय या ठिकाणी आता 11च्या दरम्यान मतमोजणी जी आहे ती सुरुवात होणार आहे। जवळपास 9 ग्रामपंचायतीचं जे आहे ते भवितव्य मतपेटीत बंद झालेले आहे। त्यामध्ये सदस्य व 8 सरपंच यांचं जे आहे ते भवितव्य मतपेटीत जे आहे ते बंद झाले। ते आता 11 वाजता मोजणी होऊन त्यामध्ये आपल्याला जे काही आहे ते समजणार आहे। आपण पाहू शकता या ठिकाणी बरीच गर्दी जी आहे ती जमलेली आहे। टेबल क्रमांक 1 वर होईल, टेबल क्रमांक 3 वर होईल, टेबल क्रमांक 4 वर होईल आणि आखरवाडी टेबल क्रमांक 7 वर होईल। सर्व उमेदवार आणि प्रतिनिधी यांना सूचित करण्यात येते की कोणत्याही प्रकारे मतमोजणी कक्षामध्ये प्रवेश मतमोजणी देवगडमध्ये चुरशीच्या झालेल्या निवडणुकांमध्ये जवळपास पावनाई ग्रामपंचायतीमध्ये
शिरवली, वानिवडे, तिरलोट, विठ्ठलादेवी, फणसगाव, रामेश्वर, वळेवंडे या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. ठाकूरवाडी या ग्रामपंचायतीची निवडणूक ही बिनविरोध झालेली होती. देवगड तालुक्यातील 9 ग्रामपंचायती सार्वत्रिक निवडणुकांसाठी रविवारी 26 मतदान केंद्रावर मतदान झालेले होते. त्यामध्ये 8,051 मतदारांपैकी 5,750 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यात पुरुष मतदार 2,984 व महिला मतदार 2,666 यांनी मतदान केले होते. सरासरी देवगड तालुक्यात 70.18% एवढे मतदान झाले होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. नमस्कार, मी जुली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. ग्रामपंचायत निवडणुकांसाठी आता मतमोजणी होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहत होतो प्रचाराची रणधुमाळी दिसत होती, प्रचाराचा धुरळा उडत होता आणि अनेक ग्रामपंचायती ह्या प्रतिष्ठेच्या झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा या निवडणुका होत्या आणि आगामी ज्या अनेक नगरपंचायत असतील त्याचबरोबर नगरपरिषदा असतील, त्याचबरोबर लोकसभा, विधानसभा या ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर आजची जी ग्रामपंचायतीची ज्या इलेक्शन्स आहेत त्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. काल आपण पाहिलं तर मतदान झालं आणि अगदी काही गोष्टी वगळता, अपवाद वगळता अगदी शांततेत हे मतदान झालं होतं आणि संपूर्ण धामधूम ही आपल्याला काही दिवसांमध्ये पाहायला मिळत होती. सिंधुदुर्गातल्या जवळपास 52 ग्रामपंचायतीच्या या पोटनिवडणुका लागल्या होत्या, तर 24 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या आणि या ग्रामपंचायतींमध्ये जर आपण पाहिलं तर अनेक ग्रामपंचायती या त्यांची संख्या जरी कमी असली तरी या अतिशय महत्त्वपूर्ण या निवडणुका असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक ग्रामपंचायती या महत्त्वपूर्ण होत्या. त्याचबरोबर मालवणातील जी आचरा ग्रामपंचायत आहे ती अतिशय प्रतिष्ठेची करण्यात आलेली होती. तिथं आमदार वैभव नाईक आणि माजी खासदार निलेश राणे यांच्यामध्ये जी आहे ती काटेकी टक्कर पाहायला मिळत होती. त्यांच्या प्रतिष्ठा ज्या आहेत त्या पणाला लागल्या होत्या. त्याचं सुद्धा कारण फार महत्त्वाचं आहे, त्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. मात्र कालच्या दिवसाबद्दल अगोदर बोलूया. कालच्या ज्या मतदान जे झालं ते कशा पद्धतीनं झालं, सिंधुदुर्गात किती मतदान झालं त्याची आकडेवारी आपण जाणून घेऊया. या ग्रामपंचायतींसाठी म्हणजे ज्या ग्रामपंचायती ज्या नव्यानं इलेक्शन्स लागल्या होत्या त्यासाठी 70.13% मतदान झालंय, तर पोटनिवडणुकीसाठी 64.4% मतदान झालंय. आता कुठल्या तालुक्यात कुठल्या किती मतदान झाले ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मात्र सुरुवातीला मी सांगेन ज्या ग्रामपंचायती लागल्या होत्या त्या अनेक ठिकाणच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या बिनविरोध सुद्धा झालेल्या आहेत. त्यात विशेष असा उल्लेख करावा लागेल तो वैभववाडी ग्रामपंचायतीचा. आणि वैभववाडीत ज्या ग्रामपंचायती होत्या त्या अगदी बिनविरोध झाल्यात, त्यामुळे तिथली इलेक्शन जे आहेत ते टळलेलं आपल्याला दिसतंय. त्यानंतर मात्र ज्या इतर तालुक्यात मात्र इथं इलेक्शन झालेले आहेत, तर काही ग्रामपंचायतींसाठी जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी अर्जच दाखल झाले नव्हते. त्यामुळे आता तिथली जी काही सदस्य पद असतील किंवा जी सरपंच पद असतील ती आता रिक्त आहेत. आता त्यावर निर्णय काय होईल, त्या इलेक्शन्स कधी लागतील हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र ते पुढच्या काही काळानंतर स्पष्ट होईल. आता पाहूयात कुठल्या तालुक्यात किती मतदान झाले याची माहिती घेऊया, याबद्दल जाणून घेऊया. सुरुवातीला पाहूयात वेंगुर्ला तालुक्यात. वेंगुर्ल्यात 77.19% मतदान झाले. त्यानंतर दोडा मार्गात 62.87% मतदान झाले. मालवणात 65.89 मतदान झालंय. त्यानंतर कुडाळात 68.71% मतदान झालंय. देवगडात 70.18% मतदान झालंय. तर कणकवलीत 77.5% मतदान झालंय.
जर आपण पाहिलं तर वेंगुर्ल्यात 77.19% म्हणजे सर्वाधिक मतदान जे आहे ते वेंगुर्ल्यात आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर त्या खालोखाल दोडा मार्गात 62.87% मतदान झालंय. ही झाली आता कालच्या दिवसभरातील आकडेवारी, मतदानाची आकडेवारी. आता थोड्या जर आपण पाहिलं तर कुठल्या ग्रामपंचायती महत्त्वपूर्ण आहेत, कुठे प्रतिष्ठेच्या निवडणुका झाल्यात त्याबद्दल सुद्धा जाणून घेऊया. तर सुरुवातीला आपण विचार करूया तो कुडाळ तालुक्याचा. कुडाळ तालुक्यात ज्या ग्रामपंचायती आहेत तिथं आमदार वैभव नाईक यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. भाजपनं तिथं जोर लावलाय, निलेश राणे यांनी सुद्धा तिथं जोर लावलाय आणि या ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, त्या सुद्धा प्रतिष्ठेच्या झालेल्या आहेत. आता येऊया मालवणात. मालवणात काही ग्रामपंचायती आहेत मात्र त्या पोटनिवडणुका त्यांच्या लागल्यात आणि मालवणातील आचरा ही अतिशय महत्त्वपूर्ण ग्रामपंचायत ठरणार आहे. कारण ही जी ग्रामपंचायत आहे तिथं प्रतिष्ठेची निवडणूक करण्यात लागली आहे. अनेक दिग्गजांच्या प्रतिष्ठा पणाला लागल्यात आहेत आणि इथं भाजप शिवसेना युती आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाचा उमेदवार आहे. असं जरी असलं तरी ही थेट निवडणूक जी आहे ती भाजप आणि ठाकरे गट यांच्यातच होतीये. त्यामुळे आगामी ज्या निवडणुका आहेत म्हणजे जसं मी मगाशीच म्हटलंय, ज्या लोकसभा आहेत, विधानसभा आहेत, या ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी भाजप आणि शिवसेना ठाकरे गटासाठी प्रतिष्ठेची ठरली आहे. आणि विशेष म्हणजे थेट जनतेतून सरपंच निवड असल्यानं ही निवडणूक आता अधिक रंगतदार झाली होती. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय तर इथं प्रचाराचा धुरळा उडला होता. आमदार वैभव नाईक यांनी तर अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तिथं ठाण मांडून होते मालवणात. तर भाजपकडून निलेश राणे सुद्धा प्रचारात उतरले होते. प्रचाराचे अनेक फंडे सुद्धा त्यांनी राबवले होते. बाईक रॅली निलेश राणेंची ही चर्चेतली ठरली होती. सोशल मीडियावर त्याची चर्चा झाली आणि त्याबरोबर कार्यकर्ता जपणारा नेता म्हणून सुद्धा त्यांची ओळख झाली. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की निलेश राणेंनी ट्विट केलं होतं, त्यानंतर जिल्हाभरात खळबळ माजली होती, राज्यभरात त्याचे पडसाद उमटले होते आणि त्यानंतर ह्या इलेक्शन्स लागल्या आणि पुन्हा एका नव्या दमानं, एका नव्या जोमानं निलेश राणे कार्यकर्त्यांसोबत सुद्धा आले होते. त्याचबरोबर आपण पाहतोय तर आता भाजप आणि ठाकरे गट यामध्ये ही प्रतिष्ठेची झाली. तर यासाठी कारण काय आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. अतिशय इंटरेस्टिंग असं इथं कारण आहे. कारण आपण जर पाहिलं तर सरपंच पदासाठी भाजपा पुरस्कृत जेरॉन फर्नांडिस, तर शिवसेना ठाकरे गटाचे मंगेश उर्फ जिजा टेमकर आणि अपक्ष जगदीश पांगे हे निवडणूक रिंगणात आहेत. आणि ही खरी लढत जर मी मगाशी जसं म्हटलं, जसं जेरॉन फर्नांडिस आणि मंगेश टेमकर यांच्यात होते आणि सर्वात मोठी म्हणून ही ग्रामपंचायत ओळखली जाते आणि सगळ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये आचरा ग्रामपंचायतीचा समावेश आहे. त्याचबरोबर भाजपचे जेरॉन फर्नांडिस हे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती आहेत. तर टेमकर हे गेली 15 वर्ष आचरे गावाचं नेतृत्व करतायत, त्यामुळे ही महत्त्वपूर्ण निवडणूक ठरते. आणि मंगेश टेमकर हे एकदा सरपंच आणि मागच्या निवडणुकीत त्यांच्या कन्या ज्या आहेत त्या प्रणया टेमकर या सरपंच होत्या. मागील निवडणुकीत प्रणया टेमकर माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यामुळे तर त्यावेळी विरोधात शिवसेना आणि भाजप युती होती. मात्र आता समीकरणं पूर्णपणे बदललीत, अनेक राज्यातली बदलली, त्याबरोबर जिल्ह्यातली सुद्धा समीकरणं बदलली आणि त्यामुळे मंगेश टेमकर आहेत यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्याचं कारण जरी वेगवेगळी असली तरी जर आपण पाहिलं तर मंगेश टेमकर यांच्या राणेंची साथ सोडून त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यामुळे ठाकरे गटाचं पारडं जड झालं. मात्र याला उत्तर म्हणून भाजपही शांत बसलं नाही. भाजपनं तिथं लगेचच माजी बांधकाम सभापती जे मी म्हटले होते ते जेरॉन फर्नांडिस यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरलं. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती काटेकी टक्कर इथं पाहायला मिळत होती. जोरदार इथं फिल्डिंग लावली होती आणि इथं मी मगाशी म्हटलं जसं आमदार वैभव नाईक यांनी जे ठाण मांडून होते, त्याचबरोबर निलेश राणे यांचे अनेक कार्यकर्ते सुद्धा, पदाधिकारी सुद्धा रात्रंदिवस या ग्रामपंचायतीसाठी तिथं विशेष भर देत होते, बांधणी करत होते. आणि कालच्या दिवसात आता आपलं मतदारांनी आपलं काम तर केलंय, मतदान बजावलेलं आहे. मात्र आता जसजसा वेळ जवळ येतोय, आता 10 पासनं ही जी मतमोजणी होती ती सुरू होणार होती.
आणि आता 10:30 वाजायला आलेले आहेत. त्यामुळे जसा वेळ जातोय तसा उमेदवारांची जी धाकधूक आहे ती वाढलेली आहे. मात्र गेल्या काही वर्षात त्यांनी केलेलं काम, गावासाठी त्यांनी आणलेला विकास निधी, त्यातून केलेली विकास कामं आणि त्यांचा असलेला जनसंपर्क, त्यांनी आता निवडणुकीच्या काळात ज्या काही आश्वासनं दिली असतील, ज्या पद्धतीनं प्रचार केला असेल, त्याचवरून आता या सगळ्या उमेदवारांचं भवितव्य ठरणार आहे. आणि तहसील कार्यालयात ही मतमोजणी होतीये. प्रत्येक ठिकाणच्या तहसील कार्यालयात मतमोजणी होते. उमेदवार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, महत्त्वाचे नेते असतील, हे सुद्धा आता त्या मतदान मोजणी केंद्रांवर दाखल होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अगदी तणावपूर्ण वातावरण आहे, कारण चिंता वाढल्या आहेत. भविष्य काय असणार आहे याची सुद्धा धाकधूक वाढलेली आहे. काही ठिकाणी प्रतिष्ठेच्या निवडणुका झाल्या आहेत, दिग्गजांच्या प्रतिष्ठा बनायला लागलेल्या आहेत. त्यामुळे इंटरेस्टिंग अशा या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्यात. त्यामुळे अगदी काही वेळात आपल्याला गावचा कारभारी कोण हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे त्याच्या उत्सुकता सुद्धा वाढल्या आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मिळणार आहेत. आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इन्स्टा असेल, या प्रत्येक डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुद्धा ह्या इलेक्शनच्या निकाल जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि अनेक छोट्या छोट्या घडामोडींचा सुद्धा आढावा तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही आमच्या केबल TV चॅनलला कनेक्ट असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला निकालाचे प्रत्येक अपडेट मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही आता सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर आताच फॉलो करा आणि निकालाचे सुपरफास्ट अपडेट हे कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मिळवा. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. मालवणसह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या आचरा ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपानं शिवसेना ठाकरे गटाला धक्का दिलाय. सरपंचपदी जयराम फर्नांडिससह 11 सदस्य निवडून येत ग्रामपंचायतीवर भाजपने एकाती सत्ता काबीज केली आहे. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या निवडणुकीत भाजपानं आमदार वैभव नाईक यांना जोरदार धक्का दिलाय. ठाकरे गटाला केवळ 2 जागांवर समाधान मानावं लागलं. मालवण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या आचरा ग्रामपंचायत निवडणूक सर्वच राजकीय पक्षांनी प्रतिष्ठेची केली होती. आगामी लोकसभा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीला कमालीचं महत्त्व प्राप्त झालं होतं. भाजपा, शिवसेना, ठाकरे गटाचे दिग्गज नेते मंडळी आचऱ्यात प्रचाराला उतरली होती. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक हे आचरा गावात ठाण मांडून होते. यासह तालुका प्रमुख हरी खोबरेकर आणि पदाधिकाऱ्यांनी आचरा पिंजून काढलं होतं. तर भाजपनं कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती. निलेश राणे यांनी आचरा गावात प्रचारादरम्यान भेट देत पदाधिकारी, उमेदवारांशी चर्चा करत आढावा घेतला होता. भाजपचे दत्ता सामंत, धोंडी चिंदरकर यांनी घरोघर प्रचारावर भर दिला होता. रविवारी आचरेत शांततेत मतदान झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष निकालाकडे लागलं होतं. सोमवारी मालवण तहसील कार्यालयात मतमोजणी प्रक्रिया सकाळी 10 वाजता सुरू झाली. पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिसरात गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदानाच्या पहिल्या फेरीपासून भाजपचे सरपंच पदाचे उमेदवार जयराम फर्नांडिस हे आघाडीवर राहिलेत. भाजपच्या जयराम फर्नांडिस यांना 1193 तर मंगेश टेमकर यांना 1435 मतं मिळाली. 242 मताधिक्यानं जयराम फर्नांडिस विजयी झाले. 13 पैकी 11 सदस्य विजयी होत भाजपनं आचरा ग्रामपंचायतीवर दणदणीत विजय मिळवला. प्रभाग क्रमांक 1 मधून 3 जागांसाठी सारिका तांडेल 338, मुझफ्फर मुजावर 376 हे भाजपचे, तर ठाकरे गटाच्या पूर्वाधारी 300 मतांनी विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक 2 मध्ये ठाकरे गटाच्या अनुष्का गावकर 329 तर भाजपचे योगेश गावकर 308, सायली सारंग 321 मते घेऊन विजयी झालाय. भाजप 3 मध्ये भाजपच्या श्रुती सावंत 168, चंद्रकांत कदम 157 मतं घेऊन विजयी झाल्यात.
प्रभाग 4 मध्ये भाजपच्या हर्षदा पुजारे 275, महेंद्र घाडी 261 मते घेऊन विजयी झालाय. प्रभाग 5 मध्ये भाजपचे पंकज आचरेकर 384, किशोरी आचरेकर 393, संतोष मिराशी 399 मते घेऊन विजयी झाले. विजयानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष करत घोषणा दिल्या. या निकालानंतर भाजप पदाधिकारी काय म्हणाले पाहूया. इलेक्शन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि पॅनल खाली आम्ही सर्वांनी लढवलो होतो. हे इलेक्शन लढवताना आमचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते आणि उद्याचे 2024चे भावी खासदार भावी आमदार निलेशजी राणे यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्याने आणि सर्वच तालुक्यातील सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून गावातील सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून हा विजय मोठा विजय आम्ही संपादन करू शकलो. हा विजय जो आहे तो विद्यमान सरपंच आणि उभाटा गटाचे आमदार खासदार सर्वच मंडळी जिल्ह्यातली ठाण मांडून बसलेले होते. परंतु आमचे भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, तालुका पातळीचे पदाधिकारी असतील, गाव पातळीवरचे पदाधिकारी असतील, गावातील आमचे सर्व कार्यकर्ते वगैरे असतील, जरोन फडणवीस आणि आमच्या 13 सदस्यांचं अतिशय घरोघरी जाऊन सन्मान्य राणे साहेबांनी केलेलं काम, सन्मान्य पालकमंत्र्यांनी केलेलं काम, सन्मान्य निलेश राणे ज्या पद्धतीत आता या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये जे काम करत आहेत हे कामाचं संपूर्ण आणि केंद्र आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे योजना सर्वसामान्य माणसांसाठी दिलेले आहेत, रेशन असो अन्य असो, हे जे काही दिलेले आहेत हे सर्व विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवले. आणि म्हणूनच जरोन फर्नांडिस यांचा हा मोठा विजय. आणि तात्पर्य म्हणजे गेल्या 7-8 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा माझ्या माहितीमध्ये चिंदरगावमध्ये 3 कामं, आमची सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मोठी एका गावातच 3 कामं दिली. अशा प्रकारचं काम पालकमंत्र्यांच्या कडून या जिल्ह्यासाठी होत आहे. सन्मान राणे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. निलेशजी राणे जास्तीत जास्त निधी या कुडाळ मालवणला खेचून आणण्याच्या प्रयत्नात तसेप्रमाणे आणलेली आहे. आणि वैभव नाईक यांनी आतापर्यंत सगळी खोटी आश्वासनं दिली, लोकांना भुलथाप्या दिल्या, गेल्या 9-9.5 वर्षात काही केलं नाही. ह्याची वैभव नाईकांना हे चपराक दिलेली आहे लोकांनी. त्यामुळे वैभव नाईकांनी समजावं की आचऱ्याच्या रामेश्वरापासूनची सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात आता 2024ला निलेश राणे आमदार झाल्याशिवाय थांबणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. ग्रामपंचायत निवडणुकाचा निकाल मालवण तालुक्यात होता. मालवण तालुक्यामध्ये 2 ग्रामपंचायती म्हणजे आचरा आणि चापेकोट या 2 ग्रामपंचायत निवडणूक निकाल आज होता. दोन्ही ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे जिंकलेल्या आहेत आणि चांगला एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा सगळ्यांचा झालेला आहे. त्याबद्दल मी मालवण तालुक्यातील सगळे जे तमाम जनता आहे त्यांचं मतदारांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. या सगळ्या विजयासाठी माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब, माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि या मतदारसंघाची पूर्णपणे धुरा सांभाळणारे आमचे नेते माननीय निलेशजी राणेसाहेब या सगळ्यांचं हे श्रेय आहे. त्यांच्या पूर्णपणे पाठिंब्यामुळेच या आपण निवडणुका जिंकू शकलो. या ठिकाणी आचरा ग्रामपंचायत निवडणूक आता झाली, त्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे यश मिळवलं आहे. विरोधकांचे अनेक अतिशय किचकट असे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते, परंतु ही सगळी निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे एक ही युद्धासारखी लढली. आणि आचरा ग्रामपंचायतीमध्ये आम्ही निश्चित मान्यही करतो की विरोधकांनी आम्हाला तिथे निश्चित आव्हान उभं केलं, परंतु या आव्हानाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षम उत्तर दिलेलं आहे. आम्ही आगामी काळामध्ये आचरा ग्रामपंचायत असेल आणि चापेकोट असेल या गावातील लोकांचा कामांचा किंवा त्या गावातील विकासात्मक कामांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी माननीय निलेश राणेसाहेब पालकमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्या संपर्कात राहून त्या यांच्या माध्यमातून या गावातील विकासात्मक कामे प्राधान्याने कशी पूर्ण करतात याकडे लक्ष दिलं जाईल. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे आचरा ग्रामपंचायत ही निवडणूक झाली, त्याचबरोबर चापेकोट ग्रामपंचायत निवडणूक झाली. आणि चापेकोट ग्रामपंचायत निवडणुकीने काल शिवसेनेचे जे आपले त्यांचे कार्यक्षेत्र प्रमुख आहेत बबन शिंदे यांनी असं म्हटलं होतं की ही जी निवडणूक आहे ती ज्या उमेदवार आपल्या रवीना घाडीगावकर त्या शिवसेनेच्याच आहेत आणि त्या भाजपच्या असं काही नाही. खरं म्हणजे आमचं म्हणणं आहे ह्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. गेल्या 2 निवडणुकीमध्ये ह्या आमच्याबरोबर आहेत. आता त्या विद्यमान ग्रामपंचायत सध्या भारतीय जनता पार्टीच्याच आहेत, त्याच्यामुळे त्या आमच्याच आहेत.
आतासुद्धा ते निवडून आलेले आहेत, ह्या आपल्यासमोर आहेत, त्यांनी आपली बाईट दिलेली आहे. परंतु मी शिंदे गटाच्या यांना खरं म्हणजे आता फार बोलत नाही, कारण ती वेळही नाही. आपल्याला सगळं एकत्र काम करायचं आहे. पण असल्या गोष्टी त्यांनी करू नये. आम्ही एकत्र बसून काही गोष्टी निर्णय घेऊ शकतो. आणि म्हणून हे मी सांगण्यापेक्षा त्या उपस्थित आहेत, ते त्यांना दिलेलं उत्तर आहे. फार काय मला सांगायचं नाही. परंतु शिंदे गटातील काही लोकांनीसुद्धा जर भारतीय जनता पार्टी शिवसेना ही जर तुम्ही युती मानत असाल तर भविष्यात आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही जे काय पोडापोडीचं मग आचरामध्ये पण तेच केलं, इथे पण हे असं करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. भविष्यात असं करणार नाही अशी आशा व्यक्त करतो. आणि रवीना घाडीगावकर ह्यांच्यावर जो लोकांनी विश्वास टाकला आहे, की आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास टाकला आहे, की माझ्या तिथल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं, आमच्या नेत्यांचं, सगळ्या नेत्यांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि भविष्यातल्या येणाऱ्या सगळ्या ग्रामपंचायती किंवा ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आत्ता ग्रामपंचायत जाईल, पण भविष्याच्या होणार निवडणुकात मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, कोणत्याही निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता हार हा शब्द मानण्यासाठी तयार नाही आहे. आपण सातत्याने चढत्या क्रमात जिंकू. ही आचरा गावासारखी मोठी ग्रामपंचायत होती, ही निवडणूक झाली, आचऱ्यातून सुरुवात झालेली आहे. आम्ही लोकसभा विधानसभा ही निवडणूक जिंकेपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. आमदार वैभव नाही यांनी तर आचऱ्यामध्ये ठाण मांडून बसले होते. मी तर दिवस म्हणजे कुठे दिवस रात्र बसले. मग आमदार आले, त्यांचे खासदार आले. मी तर तुम्हाला मुद्दावर सांगतो, आम्ही तिथली निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जीवन आणि आमचे जे ग्रामीण भागात करणारे नेते आमचे तालुक्यात नसते, जिल्हा स्तराचे त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही म्हणजे मा निलेश राणे साहेब हे फक्त त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी गेले. आम्ही कुठेही त्यांना प्रचार येऊ नको म्हणून सांगितलं, कारण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे आमच्या आणि आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी. मग त्या ठिकाणी दत्ता सामंत असतील, अशोक सावंत असतील, बाबा परम असतील, दीपक पाटील असतील, सगळे. आणि त्या ठिकाणी आमचे प्रभारी आहेत, संतोष गावकर आहे, इकडे चापेकोटचे राजू देसाई आहेत, तिथे राजन गावकर आहेत, सगळे. आता ही सगळी नावं घेताना अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी तिथं चांगल्या प्रकारे काम केलं. आणि तो ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेत्यांचा कार्यकर्त्यांचा विजय. आणि भविष्यात सगळ्या निवडणुका आम्ही जोपर्यंत या ठिकाणी विधानसभेला भारतीय जनता पार्टीचं 100% भाजपा 100% आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमदार म्हणून जोपर्यंत आम्ही या ठिकाणी खासदार आणि आमदार दोन्ही बसवत नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कोणत्या स्वस्थ न बसता अतिशय जागरूकतेने काम. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्या ज्या निवडणुकी लागल्या त्या सर्वच्या सर्व निवडणुकी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले. आणि ह्याही पुढे ह्या ज्या निवडणुका लागणार आहेत त्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येतील. आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं आहे त्यांना मी अभिनंदन त्या पदाधिकाऱ्यांचं करतो. आणि येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व निवडणुका जिंकणार आहोत. आचरा ग्रामपंचायतीचं ज्यावेळी निवडणूक जाहीर झाली त्या निवडणुकीच्या दरम्यान मला वाटतं 8-10 दिवस अगोदरच आचरा ग्रामपंचायतीच्या इलेक्शनची रणधुमाळी चालू होती. त्यातच 8-10 दिवस मला उमेदवारी देण्यासाठी आमचे केंद्रीय मंत्री राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते माजी खासदार निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या सर्व ह्याच्यात निवडणुकीच्या दरम्यान तन मन धन अर्पण करून मला जो मोठे सहाय्य केलं ते आमचे सामंत साहेब. त्याचप्रमाणे या जी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, धोंडी चिंदरकर असतील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यासाठी खूप खूप प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या आचरे गावातील लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, मला ज्या पद्धतीने मला निवडून दिलं आहे त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा देणार नाही. एवढंच यावेळी मी बोलतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन ऊर्जा देण्याचा दिवस असतो. प्रत्येक जण या दिवशी नवा संकल्प करून तो साजरा करतो. या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.
असाच उपक्रम राबवलाय वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांनी. त्यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी 101 गायींना नैवेद्य दाखवलाय. त्यांच्या उपक्रमाचं सारेजण कौतुक करत आहे. वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांचा आज वाढदिवस. दरवर्षी ते आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. यावर्षी त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी 101 गायींना नैवेद्य देऊन त्यांच्यातील भूतदया दाखवली. रावराणे हे दरवर्षी वाढदिवसा दिवशी एक वेगळा उपक्रम राबवतात. या निमित्तानं ते समाजातील सर्वसामान्यांसाठी काम करतात. त्यांनी या वाढदिवसाच्या दिवशी खांबाळ येथील प्रकाश पवार यांच्या गोशाळेतील 101 गायींना नैवेद्य दिला. त्यांचं पूजन केलं. त्यानंतर गोठ्यातच गायीसमोर आरती देखील केली. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंदील निर्माण मुक्तापणाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव पद्मावती गौरांग गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे गणित मुकुट शोभतो गौरा गुंजन चरणी पोळे चरणी घालूया जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोड वक्र सुंदष्टी जयना दासरामाचा वक्वाहे संना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे शिवर वंदना जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी नवीन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी दिशा सुरवदनी सुरवरी
विश्वर वर्गे कारिक संजीवनी जय देव जय देव वनोनी पासात जैसे नाही सारी सगळे परंतु मंगवलय काही काही विनाश करता पडलो गवाई पेशू भक्ता लागे का वज्रवलाई जय देवी महिषासुरवदनी सुरवर वर्गे कारिक संजीवनी 6/11/1970 माझा जन्मदिन आणि त्यानिमित्त दरवर्षी मी एक उपक्रम राबवत असतो. आम्ही समाजसेवक आहोत आणि त्यानिमित्त अन्न वस्त्र निवारा कधी वाटप करतो आम्ही. तर ह्यावेळी एक नवीन उपक्रम करावा असं वाटलं. या ठिकाणी खंबाळे येथे गोशाळा आहे, या ठिकाणी प्रकाश पवार यांची. त्या ठिकाणी जवळजवळ 100 गायी आहेत आणि त्या 100 गायींचं पूजन करून तसेच त्यांना नैवेद्य दाखवून ह्यावेळीचा वाढदिवस करावा असं वाटलं. या ठिकाणी एखाद्याला अन्नदान करणं हे खरोखरच चांगलं असतं, पण या ठिकाणी श्रीकृष्णाच्या असणाऱ्या आणि भगवान या ठिकाणी पांडुरंगाचं पण या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं पण या ठिकाणी एक स्थान असलेलं गायी ह्या ठिकाणी श्रीकृष्णाच्या असतात. ते त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांना नैवेद्य देऊन एक वेगळा परमात्मा करण्याचं आम्ही ठरवलं आहे आणि हे सगळे माझे मित्रमंडळी या ठिकाणी आलेत, त्यामुळे त्यांनाही सर्वांना धन्यवाद. खास करून ह्या इथे जे राबवतात प्रकाश पवार आणि इतर त्यांचे जे कामगार मंडळी यांनाही धन्यवाद देतो आणि खरोखर ईश्वराचरणी यांना सर्वांना चांगलं या ठिकाणी आयुष्य लाभो असं प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. तुम्ही आज प्रसाद वाटप केला, एकूण किती किलोचा प्रसाद होता आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलं होतं तुम्ही? एकंदरीत एक 5 पक्वानाचं जेवण देतात, त्या पद्धतीने या ठिकाणी तांदूळ, गहू, तूर डाळ, या ठिकाणी चणा डाळ, तसंच मूग डाळ आणि इतर काजूचे गर, परत शेंगदाणे, वेलची, या ठिकाणी तूप वगैरे घालून असा प्रसाद बनवला आणि या ठिकाणी 11 किलोचा प्रसाद होता आणि एक पुण्यकर्म म्हणून आम्ही ते या ठिकाणी गायींना देऊन एक आमचं समाधान व्यक्त केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. देवगडात नितेश राणेंचा करिश्मा पाहायला मिळाला. 9 पैकी 8 ग्रामपंचायतींवर भाजप पुरस्कृत पॅनल विजयी झालाय. देवगडात भाजपनं आपलं वर्चस्व दाखवलं असून रामेश्वर वगळता ठाकरे सेनेला यश मिळवता आलं नाही. रामेश्वर इथं शिवसेनेच्या मोनिका मधुकर ठुकरूल शिवसेना सरपंच निवडून आल्या. विजयदुर्ग पट्ट्यातील या सर्व निवडणुकांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी यश मिळवलं असून फणसगाव, विठ्ठलदेवी, वानिवडे यांसारख्या महत्वाच्या ग्रामपंचायतींवर आपला ठसा उमटवलाय. पावनाई ग्रामपंचायत सुहास सखाराम लाड, शिरवली सुचिता विश्वनाथ मोहिते, वानिवडे सुयोगी रवींद्र घाडी, तिर्लोट रितिका रामकृष्ण जुवाटकर, विठ्ठलादेवी ज्योती प्रदीप नारकर, फणसगाव शीतल महेश पाटील, वळीवंडे सचिन अशोक वळंजू, ठाकूरवाडी अनिका कादिर मनसेकर आदी सरपंच पदाचे उमेदवार विजयी झाले. पडेल मंडळातील 8 ग्रामपंचायतच्या निवडणुकांचा निकाल आता जाहीर झालेला आहे. टोटल 8 ग्रामपंचायतीपैकी 7 ग्रामपंचायतीवरती भारतीय जनता पक्षाचा निर्विवाद विजय झालेला आहे. सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या सर्व निवडणुका आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी एकसंघ राहून लढवल्या आणि त्याचं यश जनतेने त्यांच्या मतदानातून आपल्याला दिलेलं आहे. ही सर्व जनतेचं भारतीय जनता पक्षातर्फे आभार मानतो. तसेच पुन्हा एकदा नितेशजी राणेसाहेब यांच्या कामगिरीचं आणि यांच्या विकास कामांचा जो पोचपावती मतदारांनी दिलेली आहे, त्यामुळे परत एकदा सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचं वर्चस्व पडेल मंडळामध्ये आहे. भारतीय जनता पक्षाचा असाच झेंडा ह्याही पुढे प्रत्येक निवडणुकीमध्ये सन्मानाने डौलत राहील याचा विश्वास आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. म्हणून परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार आ ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भाजप पुरस्कृत पॅनलनं घवघवीत यश मिळवल्यानंतर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या विजयानंतर काय म्हणालेत प्रभाकर सावंत पाहूयात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज राज्यातील ग्रामपंचायतीचा निकाल जाहीर झाला आणि हा जो निकाल आलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, तो सन्माननीय मोदीजींनी गेल्या 9 वर्षात केलेल्या कामाचा, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं, शिंदेजी असतील, अजित पवार असतील, यांच्या सगळ्या नेतृत्वाखालच्या महाराष्ट्र शासनाचा, या सरकारच्या सगळ्या कामाचा असा एक निष्कर्ष आहे आणि एक घवघवीत यश असं मिळालेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्राचा आपण विचार केला तर 842 ग्रामपंचायती महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि त्याच्यामधल्या फक्त 320 ग्रामपंचायती महाविकास आघाडीकडे राहिल्या आहेत आणि 190 ग्रामपंचायती इतरांकडे आहेत. हा झाला संपूर्ण महाराष्ट्राचा लेखाजोखा आणि हाच सगळा विषय संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. एक भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला सांगायला खूप आनंद वाटतो. मी माझे सगळे नेते आहेत, सन्माननीय राणेसाहेब आहेत, सन्माननीय पालकमंत्री आहेत, त्याचप्रमाणे आमच्या तिन्ही विधानसभेचे प्रमुख आहेत, आमदार नितेशजी राणेसाहेब आहेत, निलेशजी राणे आहेत, राजन दिले आहेत, अतुलजी आहेत, जठार साहेब आहेत, या सगळ्या नेत्यांना आणि माझ्या सगळ्याच जिल्हा पदाधिकारी जे आहेत ते सगळ्या सहकार्यांना, माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. ते अशासाठी की या सगळ्या निवडणुकांमध्ये अत्यंत चांगलं प्रदर्शन हे आमच्या भारतीय जनता पार्टीकडून. जिल्ह्यामध्ये 24 ग्रामपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या आणि या 24 संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये तब्बल 17 ग्रामपंचायत या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. त्यातल्या 15 साठीची निवडणूक होती आणि 2 ग्रामपंचायत बिनविरोध आणि त्यानंतर 2 ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामविकास आघाडी जनता पार्टीमध्ये विलीन होतील किंवा भारतीय जनता पार्टीला जोडल्या जातील आणि फक्त 5 ग्रामपंचायत या ठाकरे गटाकडे आहेत. आणि विशेष या निकालाचं असं आहे की ज्या 5 ग्रामपंचायती ठाकरे गटाकडे राहिलेल्या आहेत त्या 5 पैकी 3 ठिकाणी फक्त त्यांचे सरपंच निवडून आले. एक रामेश्वर आहे, दुसरं बेळणे खुर्द आहे आणि मायंगणी आहे. फक्त सरपंच आणि उरलेले 7च्या 7 सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. एकूण जर सदस्य संख्येचा विचार आपण केला तर 187 सदस्य या सगळ्या निवडणुकांमध्ये होते आणि 187 पैकी तब्बल 132 सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. हा आकडा साधारणतः 75% जातो. थेट सरपंचाची निवडणूक सुद्धा एक झाली होती चापेकुर्ला, ती सुद्धा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. अशा पद्धतीने आम्ही जे कायम म्हणतो की 100% भाजपा, त्या दृष्टीने आमची वाटचाल आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून पहिलीच निवडणूक होती आणि या पहिल्या निवडणुकीची ही चांगली विजयी सलामी मला सगळ्यांच्या सहकार्याने देता आली, याबद्दल मला समाधान आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्याच आमच्या नेत्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्या मतदारांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगावंसं वाटते की या पुढच्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर उमेदवार उभा राहील आणि तो मताधिक्याने, चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून आणू. त्याचप्रमाणे 3 विधानसभा जिल्ह्यातल्या आहेत, कणकवली आहे, कुडाळ मालवण आहे आणि सावंतवाडी आहे. या तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ निशाणीवरचा उमेदवार आम्ही उभा करणार आणि तो कमळ निशाणीचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येणार. अशा प्रकारे ग्रामपंचायत म्हणजे पंचायत ते पार्लमेंटपर्यंत संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं 100% रूप आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि या निवडणुकीसाठी सगळ्यात मदत कोणाची झाली असेल तर मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारला 9 वर्ष झाली. राज्यामध्ये आपलं सरकार आहे, या दोन्ही सरकारने केलेली कामं आहेत. विशेषतः मोदीजींनी महिलांसाठी केलेलं काम होतं, त्यामुळे महिला वर्ग आमच्या भारतीय जनता पार्टीचा चांगला मतदार म्हणून समोर आला. युवकांसाठी केलेलं आहे, त्यामुळे युवकांनी आम्हाला चांगलं मतदान दिलं. शेतकरी सन्मान योजना आहे, 12,000 रुपये तब्बल आपण शेतकऱ्यांना सन्मान म्हणून देतो, ती सगळी शेतकरी मंडळी आपल्या बरोबर राहिली. आयुष्यमान कार्ड आहे, त्यामुळे ही सगळी लोक राहिली. अन्न सुरक्षाचं परत 5 वर्षाची मुदत आपण वाढवलेली आहे, त्याचाही फायदा झाला.
त्याचबरोबर विश्वकर्मासारखी एक अद्वितीय अशी योजना या सरकारने आणलेली आहे. त्यामुळे समाजातल्या सगळ्याच घटकांना न्याय देण्याचं काम हे सरकार करतंय आणि या सगळ्याचा आमच्या कार्यकर्त्यांनी चांगला उपयोग केला. घराघरापर्यंत या सगळ्या गोष्टी त्याचं सगळं मतात रूपांतर झालं आणि एक घवघवीत असं यश आम्हाला मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टी प्रत्येक बूथवर 51% मतदार आपले कसे होतील याकडे पाहतंय आणि मला वाटतं या निवडणुकीच्या दृष्टीने ते आमचं कार्य सिद्धीच गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा नाही करता भारतीय जनता पार्टीची आणि सगळ्या मतदारांना धन्यवाद देतो. त्यांना सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. सर, या ठिकाणी कुडाळ मालवण मतदारसंघ असेल, सावंतवाडी मतदारसंघ आणि कणकवली मतदारसंघ यामध्ये जे आमदार लढणार आहेत विधानसभेसाठी ते भाजप या चिन्हावर लढणार की वेगवेगळं काय असेल? भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण जिल्हाभर ज्यावेळी बैठका करतो, जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतो, या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी इथे मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर जास्त आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा साहजिकच आग्रह असा आहे की तिन्ही सीट या भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर आपल्याला लढायला मिळायला पाहिजे आणि या बाबतीत निर्णय घेणारी आमची नेते मंडळी आहेत. पण ही सगळी नेते मंडळी योग्य तो निर्णय घेतील आणि कार्यकर्त्याच्या मागणीचा सन्मान करतील असा मला विश्वास आहे. आमदार वैभव नाईक यांनी माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलेल्या नाराजीवरती असं म्हटलं होतं, सागर बंगल्यावरती समज दिली की समजूत काढली, काय सांगा? खूप दिवस असं सगळं चाललेलं आहे की वैभव नाईकांची या मतदारसंघामध्ये पिछेहाट होते. आजच्या सगळ्या निवडणुकीचा निकाल बघाल तर आचऱ्यासारखी मोठी ग्रामपंचायत आम्ही एक हाती काढली. वालावल जी 20 वर्ष आमच्याकडे आहे ती पूर्ण बहुमताने आमच्याकडे टिकवली. त्यांच्या ताब्यातली आम्ही भडगाव घेतली. त्यामुळे या मतदारसंघामधला जो काय आमदारांचं वर्चस्व होतं किंवा होल्ड होता ते म्हणत होते तो सगळा कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे आमदारांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे जनतेच्या मनात संभ्रम होईल, आमच्या नेत्यांना दुखवलं जाईल, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल, अशा प्रकारची वक्तव्य करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मला वाटतं त्यांच्या विधानाकडे फारसं गंभीरतेने पाहण्यापेक्षा आम्ही आमचं काम करत राहू आणि सन्माननीय निलेशजी राणे यांना या मतदारसंघातून आमदार करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आई. येस. बदक. कणीदार, खमंग. गोकुळ तू. अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण 24 ग्रामपंचायतींचा निकाल हाती आलेत. भाजपा 15, शिवसेना शिंदे गट 0, ठाकरे शिवसेना 6, अजित पवार गट 0, शरद पवार गट 0, काँग्रेस 0, इतर 3 अशा पद्धतीनं बलाबल राहिले. एकूण निवडणूक झालेल्या ग्रामपंचायती 23 होत्या आणि एक बिनविरोध झाली आहे. मंत्री दीपक केसरकर यांना दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यात खातंही खोलता आलं नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील 5 पैकी 2 ग्रामपंचायतींवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व मिळवलंय. तर भाजपनं 2 ग्रामपंचायतींवर कब्जा मिळवलाय. बहुचर्चित उमरमळा अणाव ही ग्रामपंचायत गाव पॅनलकडे गेली आहे. मालवण तालुक्यातील आचरा ही प्रतिष्ठेची समजली जाणारी ग्रामपंचायत भाजपनं एकहाती मिळवली आहे. त्यामुळे कुडाळ मालवण मतदारसंघातील 6 पैकी 3 ग्रामपंचायती भाजपकडे, 2 ग्रामपंचायती ठाकरे शिवसेनेकडे तर 1 ग्रामपंचायत गाव पॅनलकडे गेली आहे. कुडाळ तालुक्यातील भडगाव ग्रामपंचायतीवर विजय मिळवत भाजपनं आमदार वैभव नाईक यांना मोठा धक्का दिला.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दोडामार्गमध्ये 3 ग्रामपंचायतींसाठी आणि वेंगुर्लेमध्ये 4 ग्रामपंचायतींसाठी मतमोजणी झाली. यापैकी वेंगुर्लेमधील 4 पैकी 3 ग्रामपंचायतींवर भाजपनं वर्चस्व मिळवलंय, तर एका ग्रामपंचायतीवर उद्धव ठाकरे गटाच्या सेनेनं वर्चस्व मिळवलंय. दोडामार्गमध्ये 3 पैकी भारतीय जनता पक्षाचे ग्रामविकास आघाडीचे 2 ग्रामपंचायतींवर वर्चस्व मिळवलंय. या मतदारसंघातील एकूण 7 पैकी 4 ग्रामपंचायती भाजपकडे आणि 1 ग्रामपंचायत ठाकरे गटाकडे, तर 2 ग्रामपंचायत या ग्रामविकास आघाडीकडे गेल्या. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. त्यामुळे मंत्री दीपक केसरकर यांना धक्का मानला जातोय. कणकवली तालुक्यातील बैणे ग्रामपंचायत ठाकरे गटाकडे गेली आहे. ही निवडणूक नितेश राणेंनी प्रतिष्ठेची केली होती. या ठिकाणी पूर्वी भाजपची सत्ता होती, मात्र ठाकरे शिवसेनेनं या ठिकाणी मोठा विजय मिळवत नितेश राणेंना धक्का दिलाय. यावेळी विजयी सरपंच सदस्यांनी कणकवलीत आमदार वैभव नाईक यांच्या निवासस्थानी दाखल होत एकच जल्लोष केला. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघातील देवगड आणि कणकवलीमधील 11 पैकी 8 ग्रामपंचायती भाजपनं, तर 2 ग्रामपंचायती ठाकरे सेनेनं, तर 1 ग्रामपंचायत ग्रामविकास आघाडीनं मिळवली आहे. या मतदारसंघात नितेश राणेंचं वर्चस्व कायम राहिल्याचं पाहायला मिळतंय. मात्र कणकवली तालुक्यातील प्रतिष्ठेची बेणे ग्रामपंचायत भाजपकडून ठाकरे सेनेनं हिसकावून घेतली आहे. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. SK एंटरप्राइजेस रेसिडेन्शियल अँड इंडस्ट्रियल सोलार इलेक्ट्रिसिटी सोल्युशन, वारी 1 विथ द सन, ऑथराइज वारी फ्रँचायझी, वन स्टॉप सोलार सोल्युशन. भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे, जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284 चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405 970002 आणि 9405 970005. देवगडमध्ये भारतीय जनता पक्षाचे 47 निवडून आलेले आहेत. उभाटाचे 16 निवडून आलेले आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे 2 निवडून आलेले आहेत. वैभववाडीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 आणि उभाटाचे 0, म्हणजे आमचे सरसकट 4 बिनविरोध निवडून आलेले आहेत वैभववाडीमध्ये. यानुसार 12 मधून 10 सरपंच आणि भारतीय जनता पक्षाचे 70 ग्रामपंचायतीचे सदस्य हे ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. जे 2 ग्रामपंचायती आमच्या हातातून गेल्या त्याच्यामधल्या बेळणेमध्ये 7चे 7 सदस्य आमच्या आलेले आहेत. फक्त सरपंच पदाच्या सरपंच पदाचा उमेदवार हा 24 मतांनी आमचा गेलेला आहे, पराभूत झालेला आहे. आणि रामेश्वरमध्ये पण आम्हाला पराभव आलेला आहे. त्याची कारणं, त्याचं विश्लेषण आणि त्याचं आत्मपरीक्षण आम्ही करणार आहोत. त्या नेमकं आम्ही तिथे का कमी पडलो, रिफायनरीचा मुद्दा नेमका तिथे चालला का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आम्ही ह्या निमित्ताने करणार आहोत. पण एकंदरीत अगर आपण परिस्थिती पाहिली, ह्या दुसऱ्या टप्प्याच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. पहिल्याही टप्प्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये कणकवली विधानसभा हा 1 नंबरवर राहिलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त सरपंच माझे निवडून आलेले होते, भारतीय जनता पक्षाचे विचाराचे निवडून आलेले. आणि याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष व महायुती म्हणून एकत्र म्हणून तुम्ही सांगितलं तर
मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सरपंच आणि ग्रामपंचायतीचे सदस्य निवडून आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असो, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी असो, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असो, आमच्या सगळ्यांचं नेतृत्व करणारे सन्मान्य राणे साहेब केंद्रीय मंत्री, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पालकमंत्री म्हणून माझ्या ह्या मतदारसंघामध्ये मला निधी उपलब्ध करून दिला आहे, ते आदरणीय रवी चव्हाणजी असो, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे माझ्या ह्या तिन्ही तालुक्याचे माझे सगळेच सहकारी, बूथ प्रमुखापासून ते तालुका प्रमुखापासून सगळेच माझे प्रमुख पदाधिकारी, ज्यांनी ह्या निवडणुकीमध्ये दिवस रात्र मेहनत केली, जनतेमध्ये विश्वास संपन्न केला. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल आमच्या महायुतीच्या सरकारला पोचपावती देणार आहे किंबहुना लोकांची मान्यता देणार आहे. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर अजितदादा पवार साहेब आमच्या बरोबर आल्यानंतर ह्या पहिल्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि ज्या पद्धतीने निकालात आलेले आहेत ह्याचा हाच अर्थ होतो की लोकांना ही महायुती मान्य आहे, लोकांनी ही महायुती स्वीकारलेली आहे, लोकांना विश्वास बसला आहे की ह्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून मी करत असलेलो काम ते लोकांनी परत एकदा स्वीकारलेलं आहे. कुठल्याच निवडणुकीमध्ये लोकांनी मला नाराज केलेलं नाही. लोकांना माझे विरोधक जे माझ्यावर खोटेनाटे आरोप करतात, चुकीचे राडे रंगवतात, ते माझ्या मतदारांना बिलकुल आवडलेलं नाही. देवगडचा राडा असो किंवा अन्य जे काही खोटीनाटी आंदोलन माझ्या विरोधात करतात, हे माझ्या मतदारांना बिलकुल आवडलेलं नाही. ह्याचं प्रतिबिंब आज ह्या निकालामध्ये आलेलं आहे. माझ्यावर होणारी टीकेला मी कधीच उत्तर देत नाही, पण माझ्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर हे माझ्या मतदारांनी मतपेटीतून दिलेलं आहे की आमचा आमदार, आमचा लोकप्रतिनिधी आमची अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करतोय, आमच्या घरातला भाऊ किंवा मुलगाप्रमाणे आमच्या बरोबर वावरतोय. म्हणून तुम्ही कितीही त्याला विलन करण्याचा प्रयत्न करा, पण ह्या मतदारसंघाची जनता ही माझ्या बरोबर उभी आहे, मला आशीर्वाद देते. हे परत एकदा ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने दिसून आलेलं आहे. मी आवर्जून उल्लेख करेन तर माझ्या देवगडमध्ये असलेली ठाकूरवाडी ग्रामपंचायतीचा एक चित्र रंगवलं जात आहे की मोठ्या प्रमाणामध्ये अल्पसंख्याक समाज माझ्या मतदारसंघामध्ये माझ्यावर नाराज आहे. पण ह्याच्या अगोदर झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये उंबर्डे ग्रामपंचायत असो, नांदगाव ग्रामपंचायत असो, इथे राहणाऱ्या अल्पसंख्याक समाजाने मला आशीर्वाद दिला, मला साथ दिली, माझ्या विचाराचा सरपंच दिला, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा सरपंच दिला. यावेळी तर ठाकूरवाडीने भारतीय जनता पक्षाचा सरपंच हा बिनविरोध निवडून दिलेला आहे, म्हणजे तिथे निवडणूक पण झाली नाही. माझ्या मतदारसंघामध्ये राहणारा अल्पसंख्याक समाज, मुसलमान समाज हा राष्ट्रवादी मुसलमान समाज राहतो. जे मुसलमान आमच्या राष्ट्रावर प्रेम करतात, राष्ट्राच्या पलीकडे जाऊन
त्यांना अजून काहीच महत्वाचं नाही. भारत देशाला आपला स्वतःचा देश मानतात असा मुसलमान समाज माझ्या मतदारसंघामध्ये राहत असल्यामुळे माझ्या विरोधकांनी कितीही अफवा माझ्याबद्दल पसरवल्या, कितीही चुकीचे व्हिडिओ एडिट करून माझ्या मुसलमान समाजाला दाखवल्या, तरीही त्याचा काही फरक मतपेटीतून होत असताना दिसत नाहीये. आज त्या गावाचा विकास करण्यामध्ये मी सक्षम आहे हा विश्वास इकडच्या राहणाऱ्या मुसलमान समाजाला असल्यामुळे तो माझ्याबरोबर खंबीर पद्धतीने उभा आहे. म्हणून त्यांची सेवा करणं हे माझं परम कर्तव्य असल्यामुळे याही पुढे मी अशाच पद्धतीची त्यांची सेवा करत राहील. काही महिन्या अगोदर होऊन दे चर्चा ह्यात ना कुठल्या तरी कार्यक्रम झाले उबाटाचे, त्याच्यावर माझ्यावर पोटभर टीका करण्यात आली. आम्ही जे लावलेले बॅनर की आम्ही 2000 पेक्षाही जास्त 2000 कोटीपेक्षा जास्त निधी आणून दाखवली, त्याच्यावर टीका टिप्पणी झाली. पण आज या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जिथे देवगडमध्ये 9 मधून 8 ग्रामपंचायती मी निवडून आणलेल्या आहेत, कणकवली मधल्या 2 मधून 1 ग्रामपंचायत, दुसरी ग्रामपंचायत पण अवघ्या 24 पण 7 सदस्य माझे निवडून आलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. निलेश राणेंचा वैभव नाईकांना जोरदार धक्का. निवडणुकीतील यशानंतर नितेश राणेंचा पलटवार आणि सिंधुदुर्गात भाजप पुरस्कृत पॅनेलचे वर्चस्व. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.